नमस्कार. आज आपण बनवणार आहोत कलेजी मसाला. त्यासाठी लागणारं साहित्य: कांदे, आलं, लसूण, टॅमॅटो व गरम मसाला, हिरव्या मिरच्या आणि मॅरिनेशनसाठी दही. कांदे व टॅमॅटो कापून घेऊया. मिरच्या व गरम मसाला बारीक वाटून घ्यायचा. इथे ही 1 किलो कलेजी घेतली, ती बारीक अशी कापून घ्यायची. कलेजी अशी साफ धुवून घ्यायची. आता या धुतलेल्या कलेजीवर आलं व लसूण पेस्ट टाकून दही घालून 10 मिनिटांसाठी मॅरिनेशन करून ठेवायचं. तेल गरम झालं की हा कांदा टाकून चांगला लाल होईपर्यंत शिजवून घ्यायचा. कांदा हा मस्त शिजला की त्यात ही टॅमॅटो घालून घ्यायची. टॅमॅटो 5 मिनिटं कांद्यावर शिजवायची आणि मग त्यात मॅरिनेट केलेलं कलेजी घालून घ्यायची. कलेजी अशी फास्ट गॅसवरच शिजवायची. त्याला पाणी सुटते आणि त्याच्यात ती व्यवस्थित शिजते. आता याच्यावर झाकण देऊन कलेजी शिजायला 15 ते 20 मिनिटं लागतात. पण मध्ये झाकण काढून अशी ढवळून घ्यायची.
आता ही कलेजी अशी मस्तपैकी शिजलेली आहे. त्यात पुढचे मसाले घालून घेऊ. 2 चमचे कोळी मसाला, 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर, छोटे 2 चमचे हळद, मसाले असे मिक्स करून त्यात मिरची व गरम मसाल्याची पेस्ट घालून घेतली. स्वादानुसार मीठ, आणि ग्लासभर पाणी. याला आता फास्ट गॅसवर एक उकळी काढून घ्यायची. आता गॅस स्लो करून परत 20 ते 25 मिनिटं चांगली शिजवून घ्यायची. खाण्यासाठी तयार झणझणीत अशी ही कलेजी मसाला ग्रेव्ही.